नमस्कार. आज आपण बनवणार आहोत खूपच झटपट आणि टेस्टी रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज मायोनीज सँडविच. चला तर मग रेसिपी बघूयात. तर स्टफिंगसाठी मी इथे घेतलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 1 टेबलस्पून रेड चिली फ्लेक्स, 1 टेबलस्पून ब्लॅक पेपर पावडर आणि 2 टेबलस्पून मी इथे व्हेज मायोनीज ॲड केलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं स्टफिंग इथे रेडी आहे, तर ते ब्रेडला लावून घेऊयात. मी इथे मल्टीग्रेन ब्रेड यूज केलेला आहे, तर तुम्ही कोणताही ब्रेड यूज करू शकता. आपण आता पॅनला थोडंसं बटर लावून घेऊयात आणि सँडविच त्याच्यावर दोन्ही साईडनी प्रॉपर ग्रिल करून घेऊयात. सँडविचचा कलर दोन्ही साईडनी लाईट ब्राऊन होईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. तर इथे आपलं व्हेज मायोनीज सँडविच तयार आहे. ते मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हे सँडविच तुम्ही केचपबरोबर सर्व करू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.